हाय फ्रेंड्स, कल्पनास रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आज आपण बघत आहोत पनीर बिर्याणी। या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती तुम्ही अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, टोपामध्ये कशी बनवायची, कुकरमध्ये कशी बनवायची अशी वेगवेगळ्या प्रकारचे मी बिर्याणीची रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि त्या तुम्ही बघितल्या पण आहे। तर आज आपण बनवणार आहोत 1 किलोची बिर्याणी परफेक्ट कशी बनवायची आणि ही बिर्याणी 1 किलोची 5 ते 6 माणसं आराम के साथ जेवू शकतात। तर या बिर्याणीमध्ये किती पनीर, किती राईस याचं प्रमाण मी सगळं सांगणार आहे। रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा, कारण थोडीशी रेसिपी मोठी आहे। तुम्हाला जर पूर्णपणे रेसिपी पाहिली तरच तुम्हाला समजेल मेजरमेंट काय घेतलेले आहेत। नक्की रेसिपी बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग पनीर बिर्याणीची रेसिपी कशी बनवायची बघूया। आज ही पनीर बिर्याणी बनवते तर ती स्मोकी फ्लेवरची बिर्याणी आहे। एकदा खाल्लं तर तुम्ही खातच राहाल, परत तुम्हाला खायची खूप ओढ लागेल। चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पनीर बिर्याणी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवते। ही पनीर बिर्याणी कशी झाली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे। 1 किलो पनीर बिर्याणीसाठी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे। त्याचे क्यूबमध्ये मी पीस करून घेतलेलं आहे आणि हे जे पनीर आहे ते आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे। त्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट पाव चमचा मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर 2 चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। मी तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर किंवा मैदा घेतला तरी चालेल। तांदळाचं पीठ जे घेतलेलं आहे किंवा मैदा कोणतं पण तुम्ही घ्याल तर ते फक्त आपल्याला पनीर कोट होण्यासाठी आपल्याला इथं वापरायचं आहे। तर हे पनीर जे आहे ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला ह्या पनीरला स्मोक पण द्यायचा आहे। स्मोकी पनीर बिर्याणी खायची मजा असते ते खूपच वेगळी असते। मोस्टली कोणती पण बिर्याणी असू दे, पनीर असू दे, चिकन असू दे किंवा अंडा असू दे, वरतून राईसला किंवा बिर्याणी झाल्यानंतर स्मोक दिला जातो। पण आज मी इथे ज्या भाज्या आहे किंवा पनीर आहे त्या पनीरला स्मोक देणार आहे आणि तो मसाल्यामध्ये जेव्हा पनीर जातो ना त्या टायमाला त्याची चव असते खूपच छान लागते। तर आता हे कोट करून झालेलं आहे। आता इथे थोडीशी मध्ये जागा करते मी आणि आपल्याला स्मोक द्यायचं आहे। त्यासाठी एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आपल्याला 2 वेलची आणि 2 लवंगा टाकायच्यात, म्हणजे त्याचा जो सुवास आहे ना तो आपल्या पनीरला लागला पाहिजे। पण त्या अगोदर स्मोक द्यायचा आहे आपल्याला, तो धूर आपला बाहेर जाऊ नये म्हणून आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे। जे पनीर ठेवलेले त्यावरती चांगलं छानपैकी पॅक झाकण लागलं पाहिजे। तर इथे एक मी ताट घेतलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता वाटीमध्ये 2 वेलची आणि 2 लवंगा टाकलेला आहे आणि एका साईडला मी कोळसा गरम करायला ठेवला होता आणि हा गरम कोळसा आता वेलची आणि लवंगांवरती ठेवायचा आहे आणि त्यावरती अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि हा जो धूर आहे तो आपल्याला पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे। त्यासाठी जी मगाशी प्लेट तुम्हाला दाखवली होती तर ते आता झाकून ठेवते। आता हा धूर जाऊ नये बाहेर म्हणून त्यासाठी एक दगड ठेवलेला आहे। तर 10 ते 15 मिनटं आपल्याला हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जो स्मोक आहे तो छानपैकी पनीरमध्ये मुरला जाईल। तर आता पनीरसाठी दुसरं अजून काय काय आपण वापरणार आहे ते पाहूया। तर इथे 1 शिमला मिरची घेतलेली आहेत, तर ती पण ह्या साईडच्या क्यूबमध्ये मी कट करून घेतलेले आहे। थोडेसे फ्लावरचे तुकडे घेतलेले आहे। जास्त करून मी इथे पनीर वापरलेले आहे, भाज्या कमी वापरलेल्या आहे। जे फ्लावरचे तुकडे घेतले ते थोडेसे मोठ्या साईजचे घेतलेले आहे। दुसऱ्या साईडला 4 कांदे मी बारीक कट करून घेतलेले, 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तेजपत्ता, कसुरी मेथी आणि दुसऱ्या साईडला 3 टोमॅटो आणि 15 ते 16 बदाम घेतलेले आहेत। यामध्ये आपण दही पण वापरणार आहोत, टोमॅटो पण वापरणार आहे, तर त्याचा थोडासा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी इथे मी बदाम वापरलेले आणि दुसऱ्या साईडला जे सुके मसाले घेतलेले आहेत ते 1 चमचा आगरी मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्स मसाला किंवा लाल तिखट वापरलं तरी चालेल आणि थोडासा गरम मसाला वापरला तरी चालेल। इथे मी आगरी मसाला घेतलेला आहे म्हणून अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा हळद पावडर आणि इथे तुम्ही बघितलं सुके खडे मसाले घेतलेले, 2 तेजपत्ता, स्टारफूल, वेलची, साधी वेलची आणि दालचिनीचे तुकडे। तर हे आपल्याला फोडणीमध्ये वापरायचे आहेत। त्यानंतर 1 वाटी दही घेतलेले आहे आणि दुसऱ्या साईडला परत एका प्लेटमध्ये मी सुके खडे मसाले घेतलेले, इथे दालचिनी, वेलची, तेजपत्ता आणि 6 जिरं हे आपल्याला भात शिजवताना पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर इथे सुकवलेला कांदा घेतलेला आहे। इथे मी तुम्हाला सांगन 1 किलोची बिर्याणी आपण बनवत आहोत तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो कांदा घ्यायचा आहे आणि अर्धा किलो कांद्यामधलंच आपल्याला फोडणीला काही आणि लेअरला काही वापरायचं आहे। तर इथे फोडणीसाठी कापून तर ठेवलेला आहे, पण लेअरसाठी सुकवलेला कांदा घेतलेला आहे। तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकवलेला कांदा किंवा 2 कांदे फ्राय करून लेअरमध्ये वापरू शकता। तर दुसऱ्या साईडला मी इथे
गावठी गुलाबाची जी पाकळ्या असतात त्या सुकवून मी एका साईडला ठेवलं होतं. त्याचा सुवास खूप छान येतो आणि त्यात तुम्ही वापरू शकता किंवा गुलाबजल वापरू शकता. आणि ते केवडा वॉटर घेतलेला आहे, थोडीशी पुदिन्याची पानं, कोथिंबीरची पानं, ते अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला फोडणीमध्ये पण टाकायचं आहे आणि लेअरमध्ये पण टाकायचं आहे. एक मोठी वाटी मी दुधामध्ये कलर टाकून मिक्स करून ठेवलेला आहे. बिर्याणी बोललं का त्यासाठी आपल्याला जो तांदूळ घ्यायचा आहे तो जुना आणि चांगला लांब राईस झाला पाहिजे, या पद्धतीचा तांदूळ घ्यायचा आहे. घेताना हा सुट्टा घेतला तुम्ही चालेल, सुट्टा पण चांगल्या प्रकारचा भेटतो किंवा पॅकेटमधला पण चांगल्या प्रकारचा भेटतो. हा जो तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून मी 2 तास छानपैकी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. कमीत कमी हा अर्धा तासापेक्षा थोडासा जास्त वेळ तरी भिजला पाहिजे तांदूळ बिर्याणीसाठी. तर हा तांदूळ शिजवण्यासाठी एका साईडला मी पॅनमध्ये पाणी ठेवलेलं आहे. भरपूर सारं पाणी, आपल्याला मोकळ्या पाण्यामध्ये हा राईस शिजवून घ्यायचा आहे. तर जे सुके खडे मसाले घेतले होते ते टाकलेले आहेत, थोडीशी पुदिन्याची पानं, कोथिंबीरीची पानं. आणि जेव्हा आपण बिर्याणीचा राईस शिजवतो त्या टायमाला हे जे राईसचं पाणी जे असतं तर ते आपलं थोडंसं नमकीन झालं पाहिजे. कारण बिर्याणीमध्ये आपण भाजीलाच फक्त मीठ वापरणार आहे, राईसमध्ये मीठ वापरणार नाही आहे. त्यासाठी शिजवतानाच आपल्याला राईसमध्ये मीठ टाकायचं आहे. तर जे पाणी आपण घेणार आहे ते थोडंसं नमकीन झालं पाहिजे. याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये. तर दुसऱ्या साईडला तुम्ही बघितलं, गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये थोडंसं जास्त प्रमाणातच तेल घेतलेलं आहे. कारण यामध्येच आपल्याला जो कांदा आपण सुकवून घेतलेला आहे तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा जो सुकवलेला कांदा आहे तो फ्राय व्हायला वेळ लागत नाही आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकला की 2 ते 3 सेकंदामध्ये कांदा फ्राय होऊन निघतो. तर झटपट पद्धतीने आपल्याला मिक्स करून लगेच काढून घ्यायचा आहे कांदा. बघू शकता तुम्ही. तर कांदा आपला फ्राय करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जे पनीर आपण स्मोक द्यायला ठेवलं होतं ते आता छानपैकी स्मोक झालेलं आहे. ते पण पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे ज्या भाज्या होत्या आपल्या त्या फ्राय करून घेतल्या तरी चालेल, पण या बिर्याणीमध्ये भाज्या ज्या आहेत त्या मी फोडणीमध्ये टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता पनीर टाकल्यानंतर आपण जे पीठ टाकलं होतं ते छानपैकी कोट झालं होतं, म्हणून खाली पनीर लागलं नाही आहे. जे पीठ आपण लावलं होतं त्याचा थोडासा गोल्डन कलर आला की हे पनीर लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता भाजी बनवून घेऊया पनीरची पहिल्यांदा. तर इथे एक मोठा टोप घेतलेला आहे आणि टोपामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेले आहे आणि त्यानंतर 2 मोठे चमचे तुपाचे टाकलेले आहे. नेहमी तेल टाकल्यानंतर बिर्याणीसाठी 2 चमचे तूप हे अवश्य टाका, कारण तुपाची जी चव असते ते खूप छान येते बिर्याणीला. तर त्यानंतर खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला, ते थोडेसे परतून द्यायचे आहेत. ते खडे मसाले परतले की त्यानंतर कांदा जो कापून घेतला होता तो टाकायचा आहे. थोडासा कांदा नरम होऊन द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी कांदा टाकायच्या अगोदर अर्धा चमचा जिरं आणि खडे मसाले टाकले होते आणि ते परतून झाल्यानंतरच कांदा टाकला होता. आणि कांदा थोडासा नरम झाला का यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, ती पण छानपैकी परतली पाहिजे. इथे तुम्ही हिरवी मिरची, कसुरी मेथी हे पण टाकून घ्यायचं आपल्याला आणि कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. इथे मी तुम्हाला सांगेन बिर्याणी कोणतीही असू दे, चिकन किंवा पनीर, यामध्ये जर खडे मसाले तुम्ही फोडणीमध्ये वापरले आणि ते बिर्याणी खाताना दाताखाली आले तर बिर्याणी खायची मजाच जाते. तर मोस्टली मी तुम्हाला सजेस्ट करेन जे पण तुम्हाला खडे मसाले टाकायचे तर त्याची थोडीशी पूड करून तुम्ही लेअरमध्ये टाकू शकता. तुम्हाला इथे मी सांगेन माझ्या चॅनलवरती ज्या काय बिर्याणीच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत तर त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर आता कांदा चांगला लाल झालेला आहे तर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो, बदाम हे मी वाटून घेतलं होतं मिक्सरच्या जारमध्ये, त्याची पेस्ट मी कांद्यामध्ये टाकलेली आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. मोस्टली बिर्याणी बनवताना कांदा टोमॅटोवरतीच बिर्याणी बनवली जाते, पण आज मी टोमॅटोबरोबर इथे बदाम पण वाटून घेतले होते. त्याने जी भाजी आपण बनवणार आहे पनीरची तर त्याची थोडीशी ग्रेव्ही जी असते त्याला रिचनेस येतो आणि थोडीशी क्रीमी फ्लेवर येतो. तर बिर्याणी जेव्हा आपण खातो त्यावेळेला मला थोडासा मसाला लागल्यानंतर त्याचा बिर्याणी खायची जी चव असते ती खूपच छान येते. तर टोमॅटोची ग्रेव्ही आणि बदाम चांगले परतून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटल्यानंतर इथं जी भाजी मी टाकली होती फ्लावर आणि शिमला मिरची हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर आपण जे दही घेतलं होतं ते सुद्धा मी मिक्सरच्या जारमध्ये टाकणार आहे आणि ते थोडंसं फिरवून घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण मसाल्यामध्ये हे दही टाकणार तर त्यावेळी आम्हाला ते फुटलं जाणार नाही आहे. जेव्हा पण आपण दही मसाल्यामध्ये टाकतो त्यावेळी आम्हाला जो गॅसची फ्लेम असते तर ती थोडी कमी करायची आहे आणि त्यानंतरच दही टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. दही टाकून झालं
की छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटासाठी आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे जी आपण फ्लावर आणि शिमला मिरची टाकली होती ती थोडीशी शिजली जाईल। आणि त्याबरोबर टोमॅटो, बदामची पेस्ट टाकलेली आहे आणि कांदा पण आपण टाकलेला आहे, ते पण छानपैकी शिजेल। तर इथे 2 ते 3 मिनिटासाठी आता आपण वाफ काढून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बघितलं 2 ते 3 मिनिटांमध्ये छानपैकी तेल सुटलं आहे। बिर्याणीमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या पण टाकू शकता। इथे पनीर बिर्याणी आपण केलेली आहे म्हणून पनीर जास्त आणि भाज्या थोड्याशा कमी टाकलेल्या आहेत। 2 ते 3 मिनिट झालेले आहे, छानपैकी तेल पण सुटलेलं आहे आणि फ्लावर आणि शिमला मिरची थोडीशी शिजलेली आहे, पूर्णपणे शिजवायची नाही आहे। यानंतर आपल्याला जे सुके मसाले आपण घेतले होते ते टाकायचे आहेत, फक्त यामधला जो बिर्याणी मसाला आहे तो पूर्णपणे टाकायचा नाही आहे, कारण आपण यामध्ये आता खडे मसाले वापरले नाही आहे। बिर्याणी मसाला आपण अर्धा चमचा घेतलेला आहे, त्यामधला पाव चमचा भाजीमध्ये टाकायचा आणि पाव चमचा आपल्याला राईसचे लेयर जेव्हा लावायचे त्या टायमाला आपल्याला हा मसाला वापरायचा आहे। सगळे मसाले मिक्स करून घेऊया आणि मिक्सरच्या जारमध्ये जे टोमॅटो आणि बदामची पेस्ट वाटली होती तर यामध्ये अर्धा पेला पाणी टाकूया आणि हे पाणी आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं चवीनुसार। त्यानंतर तळलेला थोडासा कांदा टाकायचा आहे। हे सर्व आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही बघितलं असेल आपण ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, पनीर जे आहे ते फ्राय करून घेतलेलं आहे, मसाला पण चांगला भाजलेला आहे, तर ऑलरेडी आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे। यामध्ये फक्त आपल्याला पनीर टाकायचं बाकी आहे, ते पण आता टाकूया आणि छानपैकी कोट करून घेऊया पनीरला मसाला। आणि हा जो मसाला आहे परत आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी छानपैकी शिजून द्यायचा आहे। तर आता पनीरमध्ये मसाला मिक्स झाल्यानंतर इथे झाकण लावून ठेवणार आहे आणि परत आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेऊया। 2 ते 3 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी वाफ निघालेली आहे, भाजीचा कलर पण छान दिसतोय। जसे आपण मसाले टाकलेले आहे यामध्ये त्याचा सुवास पण छान सुटलेला आहे, बघूनच भाजी खाऊशी वाटते। पण आपण नाही खाऊ शकत कारण यावरती आपल्याला राईसचे लेयर लावायचे। चला मग आपण राईस शिजला की नाही ते पाहूया, पण शिजायला आपण शिजत ठेवलाच नाही आहे ना अजून। तर तुम्हाला आता मी सांगेन का भाजी आपल्याला पहिल्यांदा पनीरची बनवून घ्यायची होती, त्यानंतरच राईस बनवायचा आहे, कारण गरम गरम राईसच आपल्याला लेयरमध्ये टाकायचा आहे। तर आता तुम्ही बघितलं पाणी तर हे उकळलेलं आहे, यामध्ये काही खडे मसाले टाकले होते आणि खडे मसाले छानपैकी पाण्यामध्ये मुरलेले आहेत आणि त्याचा सगळा अंश जो आहे तो पाण्यामध्ये उतरलेला आहे, तुम्ही बघू शकता। आणि जेवढे पण खडे मसाले टाकलेले ते आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण त्याचा सगळा अंश पाण्यामध्ये उतरलेला आहे। तर आता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे, तर यामध्ये आता जो तांदूळ आपण धुवून भिजत ठेवला होता तो तांदूळ टाकायचा आहे। बिर्याणी बनवताना मेन म्हणजे जी भाजी असते ती पण आपली खूप छान टेस्टी झाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा खूप सारे मसाले टाकायला लागतात। त्यानंतर आपल्याला हा राईस जो आहे तो परफेक्ट शिजून घ्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा काही स्टेप आहेत, त्या स्टेप फॉलो करूनच आपल्याला हा राईस छान होतो। तर तुम्ही बघू शकता इथे तांदूळ मी पाण्यामध्ये टाकल्यानंतर याचे 4 चमचे मी पाणी साईडला काढलेले आहे, म्हणजे पावणा ग्लास मी पाणी साईडला काढलेले आहे। हे पाणी आपल्याला जेव्हा राईसचा आपण बिर्याणीचा लेयर लावू त्या टायमाला आपल्याला हे पाणी लेयरमध्ये टाकायचं आहे। तर उकळी आल्यानंतर ह्या पाण्याला जेव्हा उकळी येते 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर आपला जो राईस आहे तो 80% शिजतो, त्यानंतर तो राईस लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे। तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला मी उकळी आल्यानंतर एक स्ट्रेनर घेतलेली आहे, स्ट्रेनरच्या खाली एक बाउल घेतलेलं आहे आणि तर आता स्ट्रेनरमध्ये आपल्याला पूर्णपणे सगळा राईस काढून घ्यायचा आहे आणि राईस गरम असतानाच भाताचे लेयर असतात बिर्याणीचे ते आपल्याला लावून घ्यायचे। राईस काढताना राईसमधलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे। पूर्णपणे राईस काढून झालेला आहे इथे बघू शकता तुम्ही। आणि दुसऱ्या साईडला जी भाजी आपण ठेवली होती ती पण मी मंद गॅसवरती शिजत ठेवली होती। तर जेवढी भाजी आहे तर त्याचे 2 लेयर करायचे आहेत आपल्याला। यामधली अर्धी भाजी मी साईडला काढून घेते आणि अर्धी भाजी खाली लेयर व्यवस्थित लावून घ्यायचा आहे भाजीचा। स्टेप बाय स्टेप बिर्याणीची रेसिपी आज तुम्हाला दाखवलेली आहे, जरा पण स्किप करू नका, कारण यामध्ये काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केले तर बिर्याणी तुमची कधीच फसणार नाही आहे। या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बिर्याणी बनवून बघा। तर अर्धी भाजी काढून झाल्यानंतर आपल्याला राईस टाकायचा आहे, जेवढा राईस असेल तर त्यामधला अर्धा राईस आपल्याला खाली एका लेयरला लावायचा आहे। तर बघू शकता तुम्ही एका लेयरला लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला पनीरची भाजी जी आपण साईडला काढली होती ती टाकायची आहे। छानपैकी पनीरची भाजीचा लेयर लावून घ्यायचा आहे, सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायची भाजी आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा केवडा वॉटर सगळीकडे टाकून घ्यायचा आहे। त्यानंतर पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि थोडीशी गुलाबाची पाकळ्या ज्या सुकवून घेतल्या होत्या त्या टाकायच्यात। इथे मी पाकळ्या वापरलेल्या आहेत, इथे तुम्ही गुलाबजल वापरला तरी चालेल। त्यानंतर तळलेला कांदा टाकायचा आहे, थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर 1 ते 2 चमचे तूप टाकायचं आहे।
त्यानंतर परत आपल्याला राईसचा लेअर लावायचा आहे। तर अशा पद्धतीने आपला बिर्याणीचा लेअर हा लावून झालेला आहे। राईस टाकून झाल्यानंतर इथे थोडासा आम्ही बिर्याणी मसाला टाकलेला आहे, पुदिन्याची पानं, कोथिंबीरीची पानं आणि तळलेला कांदा, गुलाबाची पानं, 2 चमचाभर तूप टाकायचे आपल्याला। इथे तुम्ही बटर टाकलं तरी चालेल। भाताचा लेअर लावून झाल्यानंतर इथे एक वाटीभर मी दूध घेतलं होतं आणि दुधामध्ये फूड कलर टाकून मिक्स करून एका साईडला ठेवलं होतं। ते आता आपल्याला भातावरती टाकायचं। त्यानंतर तळलेला कांदा टाकायचा आहे आणि एका साईडला पाणी पण आपण मगाशी भाताचं काढून ठेवलं होतं ते पण टाकायचं आहे। एकूण दूध आणि पाणी असं 1.5 ग्लास मी भात शिजवण्यासाठी वरतून टाकलेला आहे, कारण 80% आपण भात शिजवला होता, तो पूर्णपणे शिजला पाहिजे म्हणून आपण दूध आणि पाणी टाकलेले 1.5 ग्लास। तर दुसऱ्या साईडला मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता। आता दम द्यायला ही बिर्याणी ठेवायची आहे। तर पॅक असं झाकण लावायचं आहे। तर इथं तुम्ही पीठ लावून वरतून झाकण पॅक लावलं तरी चालेल किंवा सिल्वर पेपर लावून झाकणाने पॅक करू शकता। इथे मी पेपर ठेवला आहे आणि पेपरवरती ताट ठेवले आहे। टोपावरती बसेन असं प्लेन असं ताट ठेवलेलं आहे, यानी जरा पण वाफ जाणार नाही बाहेर। आणि ह्या ताटावरती खलबत्ता ठेवून दगड ठेवलेला आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही आहे। तर दुसऱ्या गॅसवरती मी तवा ठेवला होता, तो चांगला गरम झालेला आहे आणि गरम तव्यावरती आपल्याला हा टोप ठेवायचा आहे। 2 मिनटं फुल गॅसवरती असाच आपल्याला टोप ठेवायचा आहे। त्यानंतर मंद गॅस करायचा आहे आणि मंद गॅसवरती 20 ते 25 मिनटं आपल्याला बिर्याणी ही शिजवून द्यायची आहे, म्हणजे चांगला बिर्याणीला दम बसेल। तर इथं तुम्ही बघितलं वाफ टोपातली बाहेर जाऊ नये म्हणून जड अशी वस्तू ठेवलेली आहे मी। तर तुम्ही डबा ठेवला तरी चालेल त्यावरती। 20 ते 25 मिनटं झाल्यानंतर लगेच मी बिर्याणीचा टोप खोललेला नाही आहे, 10 ते 15 मिनटं मी थंड होऊन दिलेली आहे आणि त्यानंतर बिर्याणीचा टोप हा ओपन केलेला आहे। तर छानपैकी बिर्याणी आपली झालेली आहे। जो आपण भाताचा लेअर लावला होता तो पण छान फुललेला आहे, भात पण चांगला सुटसुटीत झालेला दिसतो आणि शिजला पण आहे चांगला। तर आता बघूया राईस जो आहे, आता हा मी तुम्हाला काढून दाखवते। तर एक चमचा मोठा घ्यायचा आहे आणि बिर्याणी काढताना सुद्धा ते व्यवस्थितरित्या काढली पाहिजे, पूर्णपणे मिक्स करायचे नाही आहे। बिर्याणीमध्ये जेव्हा चमचा घालतो ना आपण राईस काढण्यासाठी, तेव्हाच बघितला जातो राईस किती आपला परफेक्ट शिजलेला आहे। तुम्ही बघितलं वरचा राईस किती सुट्टा मोकळा आणि लांब दाणे झालेले आहे, तसे खालचे बिर्याणीसुद्धा त्यामध्ये मसाला पण परफेक्ट झालेला आहे आणि प्रत्येक दाणा जरी मसाल्यामध्ये असला तरी तो वेगळा झालेला दिसतो। तर आता जसं मसाल्याचा खालचा राईस काढलेला आहे तसं वरती सुट्टा राईस काढूया आपण आणि खाताना सुका राईस आणि मसाल्याचा राईस हा दोन्ही आला पाहिजे, तरच बिर्याणी खायची मजा येते। तर बघितलं तुम्ही छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे। परफेक्ट 1 किलोची बिर्याणी ही तुम्हाला कशी करायची आज मी दाखवलेली आहे। लास्टपर्यंत रेसिपी पहा, जर आपण स्किप करू नका। जर स्किप केली तर तुम्हाला काही पॉईंट दिलेले आहेत, काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला लक्षात येणार नाही आहे, म्हणून तुम्ही ही रेसिपी लास्टपर्यंत बघा। नक्की रेसिपी ट्राय करा, कशी झाली मला कमेंट्स नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।